हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? आज आपण बनवूया भेंडीची कढी। गोव्यामध्ये याला भेंडीचं कडवण असे सुद्धा म्हणतात। वाटणासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी हळद, बेडगी मिरची, धने, खोबरं आणि थोडंसं चिंच। सर्व एकत्र करून बारीक पेस्ट करा। एका पातेल्यामध्ये स्वच्छ धुतलेली भेंडी, थोडेसे कोकम, क्रश केलेले तेफळा आणि थोडंसं पाणी घालून चांगलं शिजवा। भेंडी शिजल्यावर त्यामध्ये वाटलेला मसाला घाला। थोडंसं पाणी घाला। चवीपुरतं मीठ, मिक्स करा। भेंडीच्या कडवणला 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर शिजवा। कोकणी स्टाईल भेंडीचं कडवण रेडी आहे। भेंडीचं कडवण तुम्ही गरम गरम भात आणि बटाट्याच्या कापाबरोबर एन्जॉय करू शकता। रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय।